बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. समयच्या बडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर विंकर बेस्त झाली. ना मान मर एक कुरपेन बरले इसमें तुझे समय असा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Mujan Maria dewaच्या माया मापिया गाते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले समयचे साकर तुझ्या प्रमाणामध्ये जाऊ मान मर एक कुरपेन बरले इसमें तुझे समय असा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagian Maria मुजन dewaच्या Maria माया देवाच्या माया मापिया गाते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचं पोत मुनीस झालो. आणि आणि आमच्यामध्ये गेलो नमान मर एक कुरपेन बरले इसमें तुझे समय असा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagian Maria dewaच्या माया देवाच्या मापाची माया मापिया गाते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आमेन. भाग्यवंती देवाचे मैया बसवत विनंती कर. Kristaच्या बसवण्यात कमी त्याच्या कमी बसवण्यात आम्ही बहुजनच्या कथे माग्या येसुम्या भडव्यांवर खबर दिल्यावर खबर दिल्यावर मनुष्य पण विनंती घेतलेल्या आम्ही करत जण मनुष्य पण झाल्या घेतलेला जगष्ट आम्ही आणि जण कसो झालो. आम्ही जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा जीवनपणाच्या आमच्या आनंदात आम्ही अंतस्करणाने बहुजन वत तुझी नाही कृपा आमच्या विमाच्या ख्रिस्त अंतःकरणाने आमच्या होत सुम्यामध्ये नाही. पाहता आम्ही ख्रिस्त आमच्या सुम्यामध्ये महिमा पाहता बापाक आणि आम्ही. पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी सदा आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या घातल्या सर्गींचे दयन मका दिलाय तुझ्या तब्येत म्हणजे मोत जोडाय मका राग बाळ आणि सलय आमेन. Amen. शासना सविषय दिदांका ये सम्या तर प्रकाश जर पंपदी समाधान यांचे विषय घेऊ देत आमेन. Amen. श्रेष्ठ भडव्या साम गेली आमच्या सुजादम का संभाळ देवसरच्या पठ्यापणाचे आणि पासांचे आडियम कमता दी तुम्ही देवदम का फरमान दिन परतन प्रगावैल्या पूजेच्या कुवारा काडोसो सराविस केला सैताना कंताच्या हराखड्यात में देवाच्या पदव्याम कडवत का आमेन. सत्मंता देवाक सर्वपदार बापा तुमच्या रसनाराज ख्रिस्ताच्या क्लास पुताक आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्यावर गरवी समवलो मुखार मर्यादा जन्मलो पोहोचलो तर काल नाही कस असले तर काल कुठ साजडलो तो मिलन तर काल केपलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरे सागरल्यातलं जीवन दिलो चढलो सर्वपदार देवाच्या उज्या बसला त्यांची मुसबी करून देतलो म्हणता पवित्र आत्म्या कतली पैसवे भक्तांचं एकता पदकाच्या भक्ताने ते जीवन पण ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रासम खय्यो तुझी खुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. हम स्वदेश पडतो ग्राचा दमकानी आणि आम्ही आमचे सुकलेल्या मुक्षी तशी आमची आणि आमका ताळ्यान नमान मरिये कृपेन बरले सुमत येसुवा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन बरले सुमत येसुवा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन बरले सुमत येसुवा स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्र आत्म्या ये मुझे जेजू आमची एक गरीब आमच्या माईकान म्यूट करूया सांगा म्हणून आम्ही थोडा वेळ स्तुती करूया. हालेलुया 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 Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah,
hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. गट से ज़रा स्तुति करिए. Unmute कर स्तुति करिए. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. गट्ट दला स्तुति करिए. गट्ट दला स्तुति करिए. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Gitara. Yes, yes. Jesus, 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 Jesus. Psalm 86:15. पण तू सम्या दयाळ आणि काकुळते सोदी. तू सस्निक मगान आणि विश्वासीपणान भरलो. पण तू सम्या दयाळ आणि काकुळते सोदी. तू सस्निक मगान आणि विश्वासीपणान भरलो. पण तू सम्या दयाळ आणि काकुळते सोदी. तू सस्निक मगान आणि विश्वासीपणान भरलो. Psalm 88:1. सर्वेस्परा मुझ्या तारणाच्या देवा दीस रात हांव तुका अवलंबता. सर्वेस्परा मुझ्या तारणाच्या देवा दीस रात हांव तुका अवलंबता. दीस रात हांव तुका अवलंबता. आज आमकां आयकतल्या देवाक दीस रात आमी उलंबया. कळनासतना आमी उलंबया. थांबनासतना आमी उलंबया. आज आमकां उलो मार म्हणून सांगलो एकलोच. खंयच्याय वेळार उलो मार म्हणलो एकलोच. नाजाल्यार आमकां उलो मार म्हणटली आमकां टायम दितात. इतल्या वेळांतल्यान इतल्या वेळा भितर मात्र आमकां अपॉइंटमेंट दितात. पण तो एकलो ताजे अपॉइंटमेंट केदाळे उक्ते आसा. ताजे अपॉइंटमेंट केदाळे उक्ते आसा. ताजे अपॉइंटमेंट तू क्लोज करणार. तो दीस नम्यार ना. हर एक दीस ताचो आशिर्वादाचो. हर एक दीस ताचो बेसावाचो. हर एक दीस ताची काकूळट वाडूंच आसा. विजडम 3:1. प्रामाणिक मनुष्याचे आत्मे देवाच्या हातात असतात. कसलेच दग्ध तांकां लक्षणा. आज आमी प्रामाणिकपणान त्या सोम्याच्या हजरपणान येवन मागता. आज आमकां कसलेच दग्ध भोगूंक तो दिना. तो निवारता. दग्ध येतले खंडीत जावन येतले. पूण ते चसूंक आमकां कृपा लाभयता. कृपा लाभयता. त्या काकूळदारा सोम्या लागीं आमी या.
त्या काकूळ दरा तुम्हाच्या हातात आमचे जीवित समर्पण देऊया. Psalm 46:5 देव शहरांत आसा ते हलचे ना. देव शहरांत आसा ते हलचे ना. दीस उदेताना देव ताच्या आदाराक येता. देव शहरांत आसा ते हलचे ना. आज देव म्हज्या जिवितांत आसा जाल्यार म्हजें जिवीत हालना. आज देव म्हज्या जिवितांत आसा, जेजू म्हज्या जिवितांत आसा, आज म्हजें जिवीत हालना. तो म्हज्या आदाराक येता. तो म्हज्या आदाराक येता. परत एक फावटी कंटिन्यू घट्ट ताळ्यान त्या सुमयाक स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 ताच्या बापा हांव तुका भेटयता तुगे अधीमोगाच्या पुताचे तुझ्या तुम्ही आणि सगळ्या येशू ख्रिस्ताची कूड आणि रगत पावने देवपण आमच्या पत्त्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या परिपणापासून बोमगळ बापा या कणात आमकां समर्पण दिवन मागता. याले कितले जाणां हर एका दिसा जॉईन जावन मागतात. हर एक दिसा कमिटेड जावन मागतात बापा. तुझे भुरगीं हर एक दिसा तुझे उतर विचारतात. तुझ्या उतरान सकत आसा म्हूण तुझे उतरच सांगता. तुझ्या उतरान जीव आसा म्हूण तुझे उतरच सांगता. ते उतर घेवन त्या उतरांतलो जीव, त्या उतरांतलो जीव अनुभव कर. त्या उतरांतल्या जीवाची रूस साकोन त्या उतराच्या भावार्थाचेर हर एका दिसा तुका उलो मारतात. जेरेमिया 33:3 तुका फोन करतात, तुका कॉल करतात, तुका फोन करतात हर एका दिसा दीस रात. बापा या तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातान भेटून दिता. तुझ्या पवित्रात्म्यान भर, तुझ्या पवित्रात्म्यान भर हर एक तांचे जिवीत तुझ्या पुता जेजूच्या अमोल रक्तान दोनी तळकर. तुझी कृपा आज तांकां वेडो घालून दी. तुझी कृपा आज तांकां वेडो घालून दी. तुझी बक्षोवची कृपा तांकां वेडो घालून दी. तुझे समाधानाची कृपा तांकां वेडो घालून दी. तुझ्या जणवायेची कृपा तांकां आज वेडो घालून दी. आज पातकांचेर जैतवरची कृपा तांकां वेडो घालून दी. आज आमकां हर एकल्यांक तुझी कृपा वेडो घालून दी. जेजूच्या पवित्र नावान मागता बापा. आमेन, आमेन, आमेन. Deuteronomy 28:3 and 4 आशीर्वादित जातोले तू शहरात, आशीर्वादित जातोले तू गावात, आशीर्वादित जातोले तुझे कुडीचे फळ, तुझे पीक, सर्व वस्त्राची वासना ताईडाची बकऱ्या बिला. 28:3 and 4 आशीर्वादित जातोले तू शहरात, आशीर्वादित जातोले तू गावात. शेतांतले पीक, वस्त्राची वासना तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला. सगळे त्यातले सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फाद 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 जेजूच्या
जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फार सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फार आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फार आमची आणि सगळ्या संसाराची शासनाच्या बापा हाव तुका भेटयता अति मगाच्या पुताची तुमच्या सम्याने सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची गोड निरगत कोण देव पण आमच्या पत्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्यांच्या परिपणापासून बहुमगळ बाप्पा या दुसऱ्या कणांत तुझ्या हातात समर्पण देऊन मागता बाप्पा विशेष रान बाप्पा आमचे कुटुंब आमच्या कुटुंबातल्या हर एक कन्फ्युजन आर्ग्युमेंट्स बेजारा इराई आज संबंध तुटल्यात भाऊ मध्ये भाऊ बहिणीमध्ये संबंध पडतो ना एक संच पसवतो माया मग व्हॉट्सअप पसवतो विषयी तर मागता बाप्पा आज कोण नाव पाठ करते असं त्यांची काळजा मना परिवर्तन जाऊनच्या पसवत मागता बाप्पा आज कोण शिरखावून घालते असत आज फोर्ट केस केल्या बाप्पा त्यांचे मन परिवर्तन जाऊनच्या पसवत मागता बाप्पा वर्षान तावन बाप्पा कंचे बरे काम करून सडनासताना आडे येतात बाप्पा त्यांचे मन बदलूनचे पसवत बाप्पा मागता बाप्पा आज तसेच मागता बाप्पा कारण नसताना या लहानशा विषया खातीर जावं पुरो आमच्या मध्येच जावं पुरो आमीच राग दवर नसा बाप्पा तुझो आत्मो आमकां सारखे आसा ते करूंक शिकोवन दी कारण नसताना जावं पुरो आमचे नाव काडूना या आमकां तो जागो दिवना आमकां दीज जालो मान दिवना म्हणून जावं पुरो आमी रागार आसा बाप्पा ते सगळे तुझ्या पुता जेजूच्या पांया तळा वचून पडों दी ते आमकां नाका बाप्पा तुझे नाव उंच उबारले जावं तुझे नाव उंच उबारले जावं तुझे नाव उंच उबारले जावं जेजूच्या नावाक महिमा जावं तुझ्या नावाक महिमा जावं पवित्र आत्म्याक महिमा जावं आमच्या जिविता मुखांतर बाप्पा आज तुझो आत्मो आमचे जीवित परिवर्तन करून दिवून मागता एझेकिएल 36:27 मुजो तुमचे भितर घालतलो तुमच्या कायद्या प्रमाणे चडशे करतलो आज ना तुम्ही बळशे करतलो एझेकिएल 36:27 मुजो तुमचे भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्या प्रमाणे चडशे करतलो मुझ्या आज ना तुम्ही बळशे करतलो एझेकिएल 36:27 कायद्या प्रमाणे चडशे करतलो सगळे स्त्रिया सांगत आहे मॅडम आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर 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 शासनाच्या बापा मगाच्या पुत्राची आमच्या सम्या आणि सुरेंद्र रंगत आत्मा आणि देव पण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या बहुमगळ बाप्पा
या कणात हर एका पिडेस्ता तुझे समर्पित बाप्पा कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर विंगे पिडेन कष्टांच्या हर एका तुझ्या भावाने तुझ्या भुरग्यांची काकुळत कर बाप्पा युरिनरी इन्फेक्शन गाल ब्लॅडर स्टोन किडनी स्टोन थ्रोट इन्फेक्शन थायरॉइड बाप्पा हर एका पिडेस्ता कॅन्सर लास्ट स्टेज जाऊन पुरो बाप्पा तुका असा झालं की तेच ना वैज डॉक्टर तू जाऊन असताय तुझे ताण वळता ती गुण कसे सकत या कंच्या वैजाने दिवच्या वक्तांत बाप्पा तुवे दिल्ली ती सकत असता तो तुवे तन तू सकत गलाय ती गुण कशी सकत तुझे तन मात्र येऊची वनस्पती तुवे रसलाय तुझे उतर जंगता रूख जडा तुवे रसलाय जे किते या संसारात बरे असा ते सगळे तुवे रसलाय आज हर एका पिढेस्तांक वखत मेळचे ते तुझे कृपेन तुझे दयेन आज कितली जना विंगड वक्ता घेते असत विंगड पिढ्या खातीर बाप्पा ते सगळे वखत तुझ्या पुत्र जेसूच्या अमोल रक्ता नितळ जाऊ दे ते त्यांच्या कुडीत भितर रिक्तना तांका इफेक्टिव्हली ते काम कर दे तांचे कुडी असले पिढ्या खांड दे भो बाप्पा तुझ्या आता समर्पित एक कन म्हणल्या भुरग्याक थंय सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येवचे पासून मागता बाप्पा कितल्या जणांची घाई गोण जायनात युरिनरी इन्फेक्शन आसा ब्लडांत इन्फेक्शन आसा बाप्पा सगळ्या पिडेस्ताची काकूळ कर म्हण जेसूच्या नावान मागता आमेन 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 Psalm 6:4 पडतून येसरस करा मुझो जीवनिवार मका वाटे Psalm 6:4 पडतून येसरस मुझो जीवनिवार मगाक लागून मका वाटे Psalm 6:4 पडतून येसरस करा जीवनिवार त्या मगाक लागून मका वाटे जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावमरी फार सगळ्या संसाराची शासनाच्या बाप्पा तुका पटेता तुझ्या ती मगाच्या पुताची तुम्ही आणि सर्वद्रा जेसू ख्रिस्ताची पुढे रंगत देव पण सगळ्या संसाराच्या बाप्पा या चौथ्या कणात भेटून दिता बाप्पा आमच्या भुरग्यांक आमच्या युवा जनांक तांचे तुझो आशीर्वाद घाल तुझ्या पवित्र तांकां बर हर एक वायट भेटत वायट संगतपणा तांकां सुटका लाभय हर एका डिप्रेशनात जावन हर एका नेगेटिव्ह स्पिरिट तांकां सुटका लाभय तुझो पवित्र तांकां बळवंतरान चलोर वरदी ह्या दिसांनी एग्जाम बरोवच्या सगळ्या भुरग्यांक एग्जाम प्रिपेअर करच्या सगळ्या भुरग्यांक आयच्या दिसा कोण एग्जाम बरोवंक वयता आसा तांचे तुझो आशीर्वाद घाल आज तांणी ते एग्जाम बरयतना तू तांच्या संगत राव तुझो पवित्रत्व तांच्या मतीक उजवाड घालून दी तुझो पवित्रत्व तांकां जे कितें ते सवालांक सारखे आसा ती जाप दिवंक पवित्रत्व तांकां कृपा दिवन दी तुझो पवित्रत्व तांचे हातांक सकत दिवन दी तांच्या मुखार येवचो हर एक खनकार उजवाडान परिवर्तन जावं दी सगळे कन्फ्युजन पयस जावं दी बापा कितले युवा जण सैरीक सुद्धा असतात बरी सैरी तांकां मेळच्या पासून मागता कितले युवा जण आज वेगळ्या संपडल्या कश्टांनी संपडल्या समस्यांनी संपडल्यात एकल्या भुरग्याक आज कोर्टान केस आसा याकडे वचून आसत बापा
तांचे सांगता तू राव. जोशुआ 1:9 हांवें तुका फर्मायला न्ही, धड आनी थीर राव, भियेनाका आनी धैर्य सांगनाका, कित्याक सर्वेस तुजो देव, तूं खंय गेल्यार तुजे सुवाय आसतलो. आज ह्या भुरग्यांक सांगता तू राव, तूं तांकां चलोवन व्हर, तांकां घटाय दी, तांकां जाणवाय दी, तांकां सोंसणीकाय दी बाप्पा. जेजूच्या नांवान आमच्या भुरग्यांचो फुडार समर्पिता. काम नासल्या भुरग्यांक काम वदाक संदी बाप्पा. जे पवित्रत्म्यान चलोवन व्हर. जेजूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. आयजाया 15 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्वर शिकयतलो आनी शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली. 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक शांतीची भरती तांकां भोगूंक 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्वर शिकयतलो शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली. सगळे स्त्रियो सांगता मेळो. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. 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 शासनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता हे मोगाच्या पुताची ते समय आणि तरुणरा जेजू आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या फरीपणापासून या आखरेच्या कणांचा जाल्यार आमी निमेर पडया. दोन्ही हात आमचे वयर उबारया. विशेष सरान या आखरेच्या कणांत मागया सगळे मिडल ईस्ट, कुवैत, दुबई, सौदी, कतार, बहरीन, इराण, इस्रायल, फलस्तीन, लेबनॉन, जॉर्डन, इराक, सायप्रस, स्पेन, ब्रिटन, US, या सगळ्या राष्ट्रांक दोन्ही हात आमचे वयर उबार सोम्याच्या समर्पण देऊया. देवाचो दैविक आत्मो या राष्ट्रामध्ये काम करू दे. जगड्याचे मडा थांबवून असो देत. बोगसण्याचो स्पिरिट वळून येऊन दे. एकामेका लागी उलोवन सगळ्या समस्याचे इत्यर्थ करच्या आज कितलो तयार लोक कस्तान आसा, कितलो तयार लोक बिहारांतीन आसा. ल्हानशी भुरगीं जावं पुरो तांकां जेवण खाण सोमा कट्टना, जावं पुरो कोण पिडेस्त आसात, हॉस्पिटलाक वचूंक जायना, हॉस्पिटलां बंद आसात, सारखे मेडिकल फॅसिलिटी ना, सारखे उदक ना तांकां. बापा ह्या तुझ्या भुरग्यांक ह्या लय निराशचे आमी 100 लोक आमचे सांगता पवित्र सभेच्या सगळ्या तुझ्या भुरग्यांक सांगता मेळोन आयच्या दिसा पवित्र सभेन बेठोवनच्या मिसाच्या बलिदाना सांगता
त्या मिसाच्या बलिदानाच्या पुण्या सांगता सगळ्या संसाराच्या सगळ्या विनतेच्या पंगडा सांगता मिळून पवित्र सभेत आज बेटवच्या हर एका सॅक्रिफिस सांगता मिळून पवित्र सभेत थंय थंय तुझ्या भुरग्यांनी तुझ्या मुखार सक्रामेंता मुखार दिंबी मोडून मागताना त्या कृपे मुखांतर त्या त्यांच्या सॅक्रिफिस मुखांतर सगळ्याचे किवडते तुझ्या पुता जेसूच्या त्या कठीण कष्टांच्या पाशावामरीफा ताच्या त्या कालवारच्या वाटेर ताणे सुसुरल्या त्या कष्टामरीफात ताणे ताच्या कुडीर घेतल्या त्या जरबदाच्या मरामरीफात ताच्या हातार किलायल्या त्या घायामरीफात ताच्या पायांच्या घायामरीफात ताच्या तकलेच्या त्या घायामरीफात त्या कांट्याचो मुकुट त्या ते तिथले वडले ते कांटे त्या कांट्याच्या मुकुटाचे त्या पाशावमरीफात त्या कष्टामरीफात आज या लोकांक बचाव कर त्यांच्या आधाराकी आज त्यांच्या आधाराकी आज तुझ्या भुरग्यांच्या आधाराकी आज या वाराक लागून विंगड सिच्युएशन आज उपजयलात इकॉनॉमी आज डाऊन झाल्या फ्यूल सडला फ्युलाची रेट सडल्या आज फ्यूल सप्लाय बंद झाला आज एकाक आणि एक कनेक्शन आज हाचे वरवीं लोक सफर जाते असा लोकांचेर जो भर पडते असा बापा इजिप्तांत तुझ्या भुरग्यांनी त्या गुलामपणांत असताना ताणी भोब मारली तुवें आयकली आज या सगळ्या गल्फ रिजनात तावन तुका भोग मारता तुझो लोक पवित्र सभेत तावन तुका भोग मारता लोक काकूळ कर म्हणून जेजूच्या तुझ्या पुता जेजूच्या नावान तुझ्या पुत्राक पाळो दिवन येस म्हणून सांगल्ल्या आणि तुझ्या पुताक आपल्या घर बांधवून जल्म दिल्या मरिये मायेच्या बळवंत मध्यस्थिकेच्या मुखांतर तुझ्या पुताक संसारी बापय जावन ताचो पस्को बापय जावन ताका वागयल्ल्या सांजुजे आणि तुझ्या मानवल्ल्या सर सांता भक्ता मरिफात आज आम्ही मागता येसूस थांबय बापा काकूळ कर म्हण जेजूच्या नावान मागता आमेन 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 सांगता म्हणून उतर 5 पटीं घट्टतलानुसार या जकार्या 2 सतला तांचे भोवती उजा सोपाकर तांचे भोवती उजाचे सोपाकर तांचे महिमा सतला तांचे भोवती उजा सोपाकर सर्व तांचे भोवती उजा सोपाकर तांचे भोवती उजा सोपाकर त्याच्यामध्ये असली म्हणजे महिमा कार्य 2:9 सतला तांचे भोवती उजा सोपाकर मध्ये असली म्हणजे महिमा या अखेस कड सगळी आम्ही दिंबेर पड्या सगळी आम्ही दिंबेर पड्या दोन्ही हात निट्ट वयर बारया दोन्ही हात निट्ट वयर बारया मगाच्यान या राष्ट्रांनी आमची कोणी आसात आमची कोणी नसल्या रे वडना ती सगळी आमचीच भाव भयणी घट्ट तल्यान आम्ही सोम्या बापाक
आम्ही काकुळते पसत उलो मारन सांगात म्हणूया जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या करापासून बचाव आम्हाला. आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल आणि सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल ज्याने सगळ्या संसाराची काकुळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावरी फाल ज्याने सगळ्या संसाराची काकुळ आमची आणि सगळ्या संसाराची हे भाग्यवंता देवा बळवंता हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ देवा हे भाग्यवंता बळवंता भाग्यवंता आम्हाला भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता भाग्यवंता आम्हाला हालेलुया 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 रेट्टा तेरी आराधना Juliet D'Souza D'Souza Hallelujah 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 Falero We glorify you, Lord. We magnify you, Lord. Thank you, Lord. Thank you. We praise you. We San Martis glorify you. Hallelujah Magnify you, Hallelujah Lord. You are the Hallelujah good God. Hallelujah You are so good, Hallelujah Lord. Hallelujah Thank you, Hallelujah Lord. Thank you, Lord. Thank you, Jesus. We praise you. We glorify you, Lord. Anita Quadras Magnify you, Lord. You Anita are the God and Shanti you are Desa good, Lord. Lord, we praise you, Lord. We glorify you, Lord. Joyce, Mike, Lina, Melvin, Cheryl, Thank Sona, you, Teresa, Apostolic. Rita D'Souza, Sri Margaret Riston, Jesus. Milburn, Divya, Ronnie, Durgam, Sylvia, Durgam, Sansia, Aaron, Austin, Devam, Jacinta, Bhairovan, Sthita Juliet Prabha. Barreto, Thank you, Lord. Alistair, Praise you, Lord. We Masita, glorify you, Lord. Nancy, Durgam Deva, Tuka Priya, Mahima, Shanti, Stuti, Livis, Aradhana. Stuti, Aradhana, Ivan, Aradhana, Aradhana, Mahima, Stuti, Aradhana. Del, Mahana, Mahima, Vaibhavan, Stuti, Jesus. Thank you. Jan, Thank you, Lord. We Hill, praise you, Lord. Jesus, We Jesus, glorify you, hallelujah, Lord. hallelujah, hallelujah, We Greta D'Souza, glorify you. Hilda, Thank you, Andy, Lord. Anora, Thank you, O Jane, most Benedict, holy Trinity. Miss Edition, Praise you, Cinderella, O James, most holy Juliet, Steph, Trinity. We Jason, Stephen, thank you, Lord. Thank Nancy, you. Lanit, Anita, Ashley, Lena, You Lena, are the Vance, good Liplin, God and Valerian, true good Sonal, Lord. Audlin, You Lucita, are the Agnella, Ruth, Reese, good Lord. Siri Praise D'Souza, you, Lord. Siri Argam D'Souza, Baba, Nancy Dessa, Argam Jesu, Deep, Argam Praveen, Pavitra, John, Praina, Gianna, Argam, Janik, Argam Sa, Mahima Sa, Argam Pujanam, Ara, Australian Sa, Rita, Vranda, Argam Sa, Rocky, Mahima Sa, Renvik, Winnie Pujanam, Mendonça, Australian Sa. Thank you, Rina, Lord. Arun, Teresa, Praise you, we glorify you, Lord. Melcy, Rodriguez, हो Glorify you, मगळ Lord. बाबा You most हर holy एका तुझ्या Trinity. We भुरग्यांच्या praise आईची you, तुझ्या we adore आशीर्वाद you. तुझ्या We पवित्रत्वांवर praise you, we आणि तू adore आईची you, Lord. तुझ्या दयेची Thank you, Lord. आज Thank you, Lord. कृपा या Thank भुरग्यांनी you, अनुभव Jesus. करून फावो कर जेजूच्या नावान मागता आमेन आमेन Amen. आमेन Amen. उदास दवर ये बहु दयाळी आमकाळी मरिये Namkari तुझ्या Maria. आसऱ्याक दवरलो तुझो आधार मगलो देसी Deste सुदलो पण sotullo, कोणी खूप कोणी म्हळ्या कोणी सांगेल्लो बोलता म्हूण गेलो तेणी सायकोंक ना ये फातीने पतेरे देर काढणी तुझ्याकडे कडे येता दर्शना तुझ्याकडे येतात. औकारीच्या औकारीचे औकारी औकारी मुझे म्हणजे माये माये माझ्या तुझ्याकडे माये येता तुझ्याकडे येतात. येता फातकी कधी आणि इष्ट कधी तुझे मुखार रावता. आपल्या देवपुताचे माये देव तुझे जाता मागणी देवाच्या पुत्रांची तिरस्कार माये माझी करिनाका मागणी कोण तुझे तुझे तिरस्कार काक कपडते करते काकोडी तुझी जगा मागणी हांव कपडते आई माझ्या मागता ती मागण्या हांव आयका मागता ऐकाने ते मग मागता ते आमेन मका दे आमेन. आमेन नमान मरिये कुरपेन बरले स्वामी तुझे सोबयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिया देवाच्या माया महिमा पापियां नाच कले महिमा आमेन. बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी तशेच आता आणि सदां वदा आमेन. मोगाचनो हर एका दिसा सांजेर 10 तावन 11 वरां इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां कुवेटचो टाइम 7:30 तावन 8:30 दुबईचो टाइम 8:30 तावन 9:30 मोगाचनो 1 घंटो सांगाता मेळोन आमी मागे ह्या संवसारान शांती समाधान विस्तारचे पसत आमी जाऊया ते झुजारे आमी जाऊया आमी
माग्या सम्या लागे काकुल्ड कर बापा लागे काकुल्ड कर माग्या संसारा पसत जुस थांबच्या पसत माग्या 1 घंटो झूमाचेर हर एका दिसा जॉईन जाया कोणाक झूमाचे लिंक जाय तुम्ही आमकां मेसेज करा 9900332411 परतो सांगता 9900332411 ह्या नंबराक तुम्ही मेसेज धाडा तुमकां आमी ग्रुपांत ऍड करता आणि तुमकां हर एका दिसा आमचे मागण्याचे लिंक तुमकां मेळटले तुमचे टेस्टमनीज तुमची पेटिशनां 9900332411 ह्या नंबराचेर तुम्ही धाडिया देव तुमकां हर एकल्या आयचो दिवस आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord.